अनंत टीदे रिफ्रेश हमी। सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांचं ईव्हीएम विरोधात आत्मक्लेश आंदोलन सुरू आहे। दरम्यान या आंदोलनाला अजित पवार यांनी भेट देत आढावांशी संवाद साधला आहे। विरोधकांची आमची जबाबदारी आहे त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं। दुसरं असं आहे त्यांनी केलं म्हणून आम्ही केलं हे जन्मात झाला माझ्याकडे काही चुकीला असेल आणि कोणी दुसऱ्याकडे काही असेल तर त्यासाठी तेव्हा भेटली जाईल नाही असं मला वाटतं। मला वाटतं याच्यामध्ये आता काही निर्णय लागणार नाही। आम्ही तुम्हाला एवढं सांगतो की आम्ही हे आंदोलन शांततापूर्ण मार्गाने चालवणार आहे। दगड मारणार नाही, शिवीगाळ करणार नाही, काही नाही। हे दडपलं जाणार नाही याच्याबद्दल शब्द म्हणून तुमच्याकडून देणार आहे। कारण आज जे चालले ते दडप ते खूप चालतं मी तुम्हाला सांगणं बरं नाही आणि तुम्ही तक्रार करतो। पण माझं म्हणणं आहे की हे आंदोलन आम्ही गांधींच्या मार्गाने किंवा माहिती मंदिर आणलेला मार्गाने गोष्ट आहे। आपलं तर रोज कामगार सोडून आपली हमालाची किंमत चाललेलंच आहे तर ते होणारच नाही। पण आम्ही हे आंदोलन जे काही प्रश्न ती म्हणतात ते आहे जटिल प्रश्न पण हे जटिल प्रश्न जनते चर्चेला आणणं आणि जनतेच्या नंतर जनतेची न्यायबुद्धी आहे। सुप्रीम कोर्टाच्या जजेसपेक्षा जनतेची न्यायबुद्धी मला जास्त आणि ती न्यायबुद्धी तिला आव्हान करते तर मला वाटतं तोचपर्यंत शेड्यूल दाखवणार विनंती करणार पण करणारे ते बसलेले तो शिरणला जाऊ नये एवढंच सांगेल आणि फिरणाऱ्याला जाल तर त्रास कारण आम्ही भारतीय घटनेमध्ये निकष कोणता तुमची आत्ताची कृती बरोबर आहे का की कोणत्या परिमाणात आहे पाहिजे घटनेच्या प्रमाणात आहे। घटने आपण घटनेला मान्य केली म्हणून मी तुमचं अभिनंदन का केलं। तुम्ही स्वच्छ सांगितलं की तुम्ही धर्मनिरपेक्षवादी तुम्ही घटनेचं बोलता ते जसं आहे तर बाकीच्या बाबतीत सुद्धा आपण लोकशाही मान्य केले समाजवाद मान्य सर्व मान्य केले ते आम्ही करणारे सर्व होतं आम्हाला आमचं कर्तव्य। मी आत्महत्येचं आंदोलन करू हा त्याचा भाग आहे। तुम्ही त्याचं संभावना केली त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो। पण तुम्हाला एवढं सांगतो हे जे आंदोलन आता सुरू झाले त्यात काही विधायक बाजू आहे काही चळवळीच्या हक्काची बाजू आहे कृपया ते केरळला जाणार नाही आणि केरळला जातात तुमच्यासारख्या मनुष्य ते पाहत बसणार याची मला खात्री आहे। तुम्ही आलात आनंद वाटेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा